कुडाळमध्ये पार पडलेल्या आमसभेनं राजकीय व प्रशासकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडवली आहे. आमदार निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या सभेला शेकडो कुडाळवासियांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. सभागृह अक्षरशः खचाखच भरलेलं आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर अपेक्षा, विश्वास आणि बदलाची आशा स्पष्ट दिसत होती. मला फक्त रिझल्ट पाहिजे. आमदार निलेश राणेंनी प्रशासनातील काही झोपाळूंना दिलेला हा थेट इशारा नागरिकांच्या मनातील विकासाच्या आशा पल्लवित करणारा ठरलाय. सभेच्या सुरुवातीपासूनच आमदार राणे आक्रमक भूमिकेत दिसले. विविध विभागातील अधिकाऱ्यांना समोर बसवून त्यांनी थेट प्रश्नांची सरबती केली. लोकांना त्रास होणार नाही याची जबाबदारी तुमची आहे. काम झालं नाही तर उत्तर द्यावं लागेल असा स्पष्ट इशारा देत त्यांनी प्रशासनाला जागेवरच धारेवर धरलं. पाणी पुरवठा, रस्ते, वीज, महसूल, ग्रामविकास, आरोग्य, एसटी महामंडळ, बांधकाम विभाग अशा अनेक विभागांबाबत नागरिकांनी तक्रारी मांडल्या. या सभेत सर्वसामान्य नागरिकांनीही मोठ्या आत्मविश्वासानं आपले प्रश्न मांडलेत. गावागावातील समस्या, विकास कामातील अडथळे, शासकीय योजनातील त्रुटी यावर लोकांनी थेट चर्चा केली. त्यामुळे ही केवळ सभा नव्हती, तो लोकशाहीचा जिवंत अनुभव होता. नागरिकांनी उपस्थित केलेल्या सर्व मुद्द्यांवर आमदार निलेश राणे यांनी अधिकाऱ्यांकडून तात्काळ स्पष्टीकरण मागितलं. जिथं कामात ढिलाई दिसली तिथं त्यांनी कठोर शब्दात नाराजी व्यक्त करत स्पष्ट केलं, मला फक्त लोकांची कामं झालेलं चित्र बघायचं आहे. आजच्या आम सभेमुळे जनतेचा आवाज थेट मंचावर घुमताना पाहिला. या आम सभेची खास बाब म्हणजे नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. गावागावातून आलेल्या लोकांनी आपल्या समस्या निर्भीडपणे मांडल्या. कोणत्याही प्रकारची भीती न बाळगता लोकांनी अधिकाऱ्यांना प्रश्न विचारले आणि त्यांना उत्तर देणं भाग पडलंय. हीच खरी लोकशाहीची ताकद आणि राणेंची पॉवर असल्याचं चित्र या आमसभेत दिसून आलं. काही ठिकाणी झालेल्या दुर्लक्षाबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त करत संबंधित अधिकाऱ्यांची अक्षरशः शाळा घेतली. ही भूमिका नागरिकांसाठी दिलासा देणारी ठरली आहे. आमदार निलेश राणे यांनी या आमसभेतून पुन्हा एकदा सिद्ध केलंय की त्यांचं नेतृत्व केवळ राजकारणापुरतं मर्यादित नसून ते प्रत्यक्ष कामावर आधारित आहे. जनतेच्या प्रश्नांसाठी आक्रमक भूमिका घेणं, अधिकाऱ्यांकडून उत्तरदायित्वाची अपेक्षा ठेवणं आणि कामाचा पाठपुरावा करणं या सर्व गोष्टींमुळे त्यांचं नेतृत्व अधिक ठळकपणे पुढे येत आहे. आमदार राणेंचं नेतृत्व आक्रमक असलं तरी तात्काळ परिणामकारक आहे. आमदार निलेश राणे यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलंय की ते केवळ भाषण नाही करत तर काम करून घेणारे नेतृत्व आहे. त्यांची शैली स्पष्ट आहे, काम करा, जनतेला न्याय द्या, अन्यथा कारवाईला तयार राहा. त्यामुळेच त्यांच्या नेतृत्वावर नागरिकांचा विश्वास अधिक दृढ होताना दिसतोय. सभेच्या शेवटी उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात आमदार राणे यांच्या भूमिकेचं स्वागत केलं. असंच नेतृत्व हवं अशी भावना अनेकांनी व्यक्त केली आहे. या सभेमुळे कुडाळमध्ये विकासाच्या कामांना नक्कीच गती मिळेल अशी अपेक्षा आता व्यक्त केली जाते. कुडाळमधील ही आम सभा केवळ एक वार्षिक कार्यक्रम नव्हता, तर प्रशासनाला जबाबदारीची जाणीव करून देणारा ठोस संदेश होता. आमदार निलेश राणे यांच्या ठाम नेतृत्वामुळे विकास कामांना वेग मिळण्याची अपेक्षा आता अधिक बळकट झाली आहे. आमदार निलेश राणे यांच्या अभ्यासपूर्ण व तितक्याच परिणामकारक नेतृत्वामुळे कुडाळच्या विकासाला नवी दिशा मिळणार यात शंका नाही. तुर्तास या विशेष संपादकीयमध्ये इथं स्वल्पविराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.